आज आपण पाहणार आहोत कारला चिप्स. बघा, कुरकुरीत तिखट असे कारला चिप्स. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. हॅलो, नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कारला चिप्स आणि त्यासाठी लागणारं साहित्य. कारली मध्यम आकाराची घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून गोल कापून घेतलेली आहेत. अरारोट पावडर, तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट, मीठ, चाट मसाला, हिंग आणि लिंबू. चला मग आता कृती बघूया. प्रथम आपण कारली घातलेली आहेत. त्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, चाट मसाला आणि हिंग हे घालूया. अरारोट पावडर, तांदळाचं पीठ आणि आधी हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामध्ये लिंबू पिळूया. चटपटीत तिखट तसे कारल्याचे चिप्स हे तयार होतील. त्याला मग आता ते चिप्स तळून घेऊया. आपण आता हे तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता हे बघा, ह्याला संपूर्ण लावून घेतलेलं आहे आणि आता हे चिप्स आपण तळून घेऊया. जरा मस्तपैकी कुरकुरीत आपण तळून घ्यायची आहे. हे आता आपण काढून घेऊ. बघा कशी छान आवाज येतो.
यात परत आपण तळून घेऊया. आपली कारल्या चिप्स तयार आहेत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला खायला या.